सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कुडा अधीक्षक अभियंता महावितरण यांच्या कार्यालयात महावितरणच्या विविध प्रश्नांकरिता चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं। यावेळी आमरड गावाचा मुद्दा पेटला। अधीक्षक अभियंता अभिमन्यू राख हे चक्रव्यूहात अडकले। तर त्यांना तिकडून तुम्ही प्रवाह देऊ शकता, नरडवेवरनं कुपवड्याला नरडवेवरनं देऊ शकता, बिगवळेवरनं देऊ शकता। आमरडचा विषय सुरू झाला। आमरडला साहेब लाईट गेली म्हणजे जर दुर्गनगरला काय प्रॉब्लेम असेल तर 13 गावं भडगाव पर्यंतची गावं काळोखात राहतात। त्या ह्याच्यात माध्यमिक 6 विद्यालय आणि प्राथमिक 29 शाळा आहेत। समजा तुमच्या एखाद्या कर्मचाऱ्याची मुलं जर तिकडे असतील तर ते आई वडील त्या मुलांना विचारताना त्यांना काय वाटत असेल। गेली कित्येक वर्ष या गोष्टीला झालेली आहे। कदाचित तुम्हाला आमरड माहिती नसेल, वनमोरे साहेबांना 1-2 वेळा आला त्याच्यामुळे माहिती आहे। साहेब त्याच्यावर काय उपाययोजना निघणार की नाही निघणार, त्या दिवशी आमसभेत सबस्टेशनला तुम्ही जागा उपलब्ध झाली नाही म्हणून सांगितली। जागा देऊन 1 वर्ष झालं, जागेचे कागदपत्र सगळे दिले, 7/12 दिला, 8 दिला, ग्रामपंचायती दप्तरीचे सगळे कागदपत्र दिले। त्याच्यानंतर आम्ही पाठपुरावा केला की देवराई आहे, त्याच्यासाठी फॉरेस्टची परवानगी, फॉरेस्टचा आणि देवराईचा साहेब संबंध काडी मात्र येत नाही। फॉरेस्ट वेगळं आणि देवराई वेगळी। त्याच्यासाठी एक तुमचा कर्मचारी कोण जाणार की आमचं आम्हीच केलं पाहिजे, आमचं आम्ही केलं पाहिजे, तर तसं लेखी स्वरूपात द्या ना। आम्ही तुम्ही ग्रामपंचायतीने करा, ते आम्हाला सबस्टेशनची गरज नाही, तसं लेखी स्वरूपात द्या। काय असेल ते तुम्ही सांगणार, सबस्टेशन झाल्यानंतर प्रश्न मिटणार। साहेब 7 जूनला 8 जूनला शाळा सुरू होणार। ह्यानंतर कर्मचाऱ्याला गावात आमरड जिल्हा परिषद, मी माझी जिल्हा परिषद सदस्य आहे, आमरड जिल्हा परिषद मध्ये एकाही कर्मचाऱ्याला काम करू दिलं जाणार नाही। 95% काम पूर्ण झालेलं आहे। आमरडची जी काम असते ती लाईन जी आहे आमरड आणि तळवडे अशा 2 गावांमधून जाते। कामाच्या सुरुवातीला आपण पैसे देऊया त्यांना, कामाच्या सुरुवातीलाच ना आमरडचे जे काम असेल त्यांनी चांगलं कॉपरेट केलं। तिथल्या सरपंच मॅडम आहेत, त्यांनी तळवडेच्या सरपंचाशी पण संपर्क केला होता कॉपरेट करण्यासंदर्भात। तर 95% झाले, फक्त 3 कोणचं काम राहिलेलं आहे। तिथं ते एक व्यक्ती आहे निलेश सावंत म्हणून, त्यांनी ते अडवलेलं आहे काम, त्यांची झाडं तोडली असं त्यांचं म्हणणं आहे। तर त्याचं कॉम्पेन्सेशन द्यायला पण एजन्सी तयार आहे, पण ते काही सांगत नाहीत रक्कम किंवा काय। आणि त्याच्यासाठी बऱ्याच वेळा आम्ही एजन्सीच्या इंजिनियर बरोबर गेलो आहे, एकदा एजन्सीच्या ओनरसोबत गेलो होतो पण त्याची भेट झाली नाही। आणि त्यामुळे तो आणि इतर मार्गाने पण आम्ही तो प्रश्न आम्हाला माहिती आहे, त्यांनी पण प्रयत्न केलेत त्यांच्या म्हणजे चर्चा करून, तो अजून काही सॉल्व्ह झालेला नाही। सॉल्व्ह झाला तर ते 3 पोलचं काम झालं, त्यांना तळवडेवरनं सप्लाय जी लाईन जाते तिथे रोड आहे, रोडवर येणारी जागा आणि रोडच्या बाजूला येणारी जागा ही मालकाची असू शकत नाही। तिथे PWD जिल्हा परिषद त्यांना बोलून या लोकांनी काय प्रयत्न केले। जिल्हा परिषदचा उपअभियंता आहे, कार्यकारी अभियंता आहे, त्यांच्याबरोबर काय संवाद साधला काय, कशावर ती सरकारी जागा नसेल साहेब। असू शकेल तुम्ही समजा त्या भागात राहत असता, तुमची बायको पोरं त्या भागात राहत असती आणि तुमची शाळेची मुलं शिकत असती, तर तुम्ही काय केलं असता, काय प्रयत्न केले, प्रयत्न करताय होय, कसले प्रयत्न करताय। शाळेतल्या मुलांचे काय हाल होतात ना ते जरा येऊन बघा, लक्षात ठेवायचं। काय तो गुन्हा दाखल करा आमच्यावर, गाव जमा होतो आमचा, काय तो गुन्हा दाखल करा आमच्यावर, नाही घेऊन ना बाजून ठेवणार यांना सगळ्यांना, बघूया काय होतं ते। 35 वर्ष झाली झगडतोय त्या लँडसाठी, काय चेष्टा वाटते तुम्हाला? तुम्हाला बायको पोरं आहेत ना, तुम्हाला मुलं आहेत की नाही आहेत? आणि तुमचे गावकरी कोण सपोर्ट करणार असतील त्यांना बोलून घ्या। हो साहेब, दिवस आणि वेळ सांगा, आम्ही येतो सगळे, त्यांना बोलून घ्या। पोलीस प्रोटेक्शन घ्या आणि पोलीस प्रोटेक्शन होऊन त्यांनी जर काम करून दिलं नाही तर त्यांचं बाहेर करायला सांगा आणि पोलीस प्रोटेक्शनचे पैसे म्हणजे इन्क्वायरी करून त्यांना पैसे भरायला पाहिजे, नाहीतर तुम्ही बांधील राहत नाही त्या विषयाला। एजन्सी आहे ना, एजन्सी वाले बुधवारी येतो म्हणले, मला बुधवारी येतो म्हणले,
बुधवारी येऊन प्रत्यक्ष ज्यांनी कोणी अडवले त्याच्या टायमिंग प्रमाणे नको, तुम्ही त्याला बोलून घ्या उद्या सकाळी. तो काही लाटसाप नाहीये. तो सर बाहेर गावी आहे. त्याचा प्रतिनिधी बोलवा. मला स्वतः कधी काम करत नाही, कामगार काम करतात. त्याचा जो कोणी कर्मचारी आहे, त्याच्या ऑफिसचा माणूस आहे, एका वेळी 10-20 माणसं असतात. त्याला बोलवा, कोण जो असेल तो. ही असली कामं करणार, त्यांच्या दारावर नसणार तुम्ही. प्रतिनिधी घेऊन आम्ही गेलो. अरे तुम्ही त्याला बोलवा, जो कोणी आहे तो कंपनीचा माणूस. तुमचं एक पत्र तयार करा आणि तो स्वतः बोलवा त्याला. फोन केला आम्ही. तो त्याच्या मनाप्रमाणे येणार. 3-3 वर्ष झाली हा प्रॉब्लेम सॉल्व्ह सुटत नाही तुमचा. हो, जुना विषय विचारा त्यांना. हो लिंक लाईन साहेब आता झाले 6 महिने, पण 6 महिन्यापूर्वी पाहता 6 महिने झालं नाही. कंत्राटदार यांचे वकील झाले आणि यांचे मालक झाले. शनिवारी येतो आणि मग काम करतो तोपर्यंत काय थांबणार का पाऊस आणि गोष्टी बाकीच्या. गावपर्यंत सपोर्ट द्या, पोलिसला पत्र द्या, पोलिसला प्रोटेक्शनसाठी त्यांचे काय तुम्हाला जे काही